आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज मराठी, एक ध्येय परिवर्तनासाठी। महिला व मुलींच्या वाढत्या अन्याय अत्याचाराविरोधात आक्रोश आंदोलन। महिलांवरील वाढते अत्याचार विरोधात शहरातील विविध पक्षी व संघटनांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंगळवारी आक्रोश आंदोलन केले। अत्याचार रोखण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने कडक कायदा करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली। त्याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांना देण्यात आले। रेल्वे स्थानकावर दामिनी पथकच्या धर्तीवर महिला पोलीस पथक निर्माण करावेत। प्रत्येक रेल्वे बस स्थानकावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत। रात्री प्रीपेडची रिक्षा सुरू करावी। पीडित महिलांच्या मदतीसाठी निर्भया पक्षाची स्थापना करावी। राज्य महिला आयोगावर तात्काळ नेमणुका करण्यात याव्यात अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या। महिला सामाजिक कार्यकर्त्या सौ पूनमताई बाळासाहेब तावरे, सौ आरती साठे, माननीय संगीता तिवारी, सौ विशाखा गायकवाड, माननीय कुंदाताई ढूस यांनी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले आहे। आपणासाठी ही बातमी आणली होती आमचे पुणे प्रतिनिधी नागेश धुमाळसह मी पायल शहा, महाराष्ट्र न्यूज मराठी, पुणे।